नमस्कार, मी सुनीताज किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। आता सुरुवात झाली आहे सगळीकडे आपले आराध्य दैवत गणपती बाप्पाच्या आगमनाची। तर आपणही गणपती बाप्पाच्या स्वागताची तयारी त्याच्या आवडतं खाद्यपदार्थ मोदक बनवण्यापासून करूया। चला तर मग आज बघूया तळलेले मोदक बनवण्यासाठी काय काय घेतलं आहे ते। मोदक बनवण्यासाठी मी 1 वाटी ओलं खोबरं किसून घेतलं आहे, अर्धी वाटी साखर, 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी मैदा, गावरान तूप, ड्रायफ्रूट्स, मीठ, वेलदोडे पावडर आणि जायफळ घेतलं आहे। चला तर आधी आपण सारण कसं बनवायचं मोदकाचं ते बघूया। सारण बनवण्यासाठी मी कढई इथे गरम करायला ठेवली आहे। त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे गावरान तूप घालून घ्यायचे। त्यामध्ये आपण हे ओलं किसलेलं खोबरं घालायचंय। थोडंसं परतल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी साखर घालून घ्यायची। अगदी कमी गॅसवर ते परतून घ्यायचंय, जेणेकरून हळूहळू साखर वितळून जाते आणि छान ओलसरपणा त्याला येतो। हे जे सारण आहे आपल्याला जास्त वेळ पण नाही परतायचं आहे, नाहीतर मग ते थोडंसं कडक होऊन जातं। फक्त आपली साखर वितळेपर्यंत परतून घ्यायचं आहे। साधारण 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली साखर वितळून जाते आणि त्या सारणाला असा छान ओलसरपणा येतो आणि एकजीव व्हायला लागतं ते। आता या सारणामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहे। थोडी वेलची पावडर, थोडीशी अर्धवट दळलेली घ्यायची आहे, जेणेकरून ती दाताखाली आली की छान लागते, त्याचा स्वाद मस्त येतो। आता यामध्ये थोडंसं जायफळ असं किसून घालायचं आहे। रेडीमेड जायफळची पूड घालण्यापेक्षा अशी वेळेवर असं किसून घातलं की त्याचा जो फ्लेवर आहे तो छान येतो। आणि जी पूड असते ती पूड जी घेतो आपण मार्केटमधली तिचा फ्लेवर पूर्ण निघून गेलेला असतो। त्यापेक्षा असं किसून वेळेवर घातलं की छान फ्लेवर येतो त्याचा। आता आपलं सारण ऑलमोस्ट झालेलं आहे आणि आता आपण हे थंड होण्यासाठी काढून ठेवू। आणि हे सारण थंड होतं तोपर्यंत आपण जे काही पारीसाठी पीठ लागणार आहे ते मळून घेणार आहे। मोदकाच्या पारीचं पीठ तयार करण्यासाठी आपण 1 वाटी गव्हाचं पीठ घेऊ। त्यामध्ये अर्धा वाटी मैदा, चवीपुरतं मीठ, आणि इथे मी छान कडकडीत तुपाचं 2 ते 3 चमचे तुपाचं मोहन कडकडीत करून घेते आणि ते आपण यावर घालून घेणार आहोत। अशा पद्धतीने तूप घालून घ्यायचंय। तुपाऐवजी इथे तेलाचा पण वापर करू शकतो आणि आधी चमच्याने असं मिक्स करून घ्यायचंय। ते खूप गरम आहे, ते हाताला चटका पण बसू शकतो, त्यामुळे आधी असं चमच्याने मिक्स करून घ्यायचंय। हे मोहन जे आहे पूर्ण असं पिठाला छान आधी चोळून घ्यायचं आहे। छान असं चोळून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालायचं आहे नंतर, आणि आपण कणिक भिजवतो तसं भिजवून घ्यायचं आहे। बघा या ठिकाणी मोहन मी पूर्ण असं मिक्स करून घेतलंय।
अशा पद्धतीने. आता यामध्ये आपण थोडं पाणी घालून ते छान मळून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने पीठ मळून झालं आहे. एक 10 मिनिटासाठी आपण ते पीठ असंच झाकून ठेवणार आहोत. एक 10 मिनिटं झाले आणि आपण आपलं पीठ जे आहे ते कसं झालंय ते बघूया. याला आता थोडंसं तुपाचा हात लावून असं मळून घ्यायचंय. आता आपण याचे समान भाग करून घेऊ मोदक करण्यासाठी, त्याच्या पाऱ्या करण्यासाठी. हे जेवढे पण आपण भाग तयार करून घेतले आहे त्याच्या आधी आपण पारी तयार करून घेऊ मोदकासाठी. याला लावायला आपण साधं गव्हाचं पीठ जरी घेतलं तरी चालतं किंवा मैदा घेतला तरीही चालतो. तर मी साधं गव्हाचं पीठ घेऊन ते लाटून घेते. अशा आकारामध्ये पारी आपण सर्व बनवून अशा ताटामध्ये ठेवून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व बनवून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या ज्या आहे त्या तयार करून घेतल्या आहे. आता आपण मोदकाचं सारण भरून मोदक कसा तयार करायचा ते बघूया. मोदक करण्यासाठी आपलं सारण पण तयार आहे आणि पाऱ्या पण आपण तयार करून घेतलेल्या आहे. अशा पद्धतीने पारी हातात घ्यायची आहे आणि त्यामध्ये असं सारण भरून घ्यायचं आहे आणि असा चिमटा बसेल अशा पद्धतीने असं पिंच करून घ्यायचं आहे आणि ते असं खालपर्यंत पिंच करायचं आहे. असं असं तयार झाल्यानंतर तो मोदक असा गोल गोल फिरवून अशा पद्धतीने तो एकत्र करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मोदक तयार करून घ्यायचे. अशा प्रकारे त्या पाकळ्या पण त्याच्या एकावर एक पडतात आणि त्याचा छान आकार त्याला येतो आणि वरती असं छान छोटंसं करून घ्यायचं आहे. जर खूप जास्तीचं पीठ झालं तर ते वरतून काढून पण घेता येतं.
अशा पद्धतीने आपले 11 मोदक तयार झालेले आहे. म्हणतात 11-21 असे मोदक केल्यानंतर एक करंजी करावी. तर या ठिकाणी मी एक पारी आहे तिची एक करंजी बनवून घेते. तोपर्यंत आपण इकडे तेल पण तापत ठेवूया, करंजी होते तोपर्यंत. या ठिकाणी आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण यामध्ये मोदक सोडून तळून घेऊया. आता आपली जी करंजी आपण बनवलेली आहे ती तळून घेऊया. अशा प्रकारे बाप्पाला आवडणारा मोदकाचा प्रसाद तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. चला तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.